हॅलो, नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि दीपावलीच्या मुहूर्तावर म्हणजेच पुढच्या आठवड्यात 5 नोव्हेंबरला सूर्यवंशी हा बिग बजेट बहुप्रतीक्षित चित्रपट रिलीज होणार आहे. पण त्याआधी दीपावलीची सुरुवात एका गोड अशा चित्रपटाने झाली आहे. त्याचं नाव आहे हम दो हमारे दो. ही फिल्म डिस्ने प्लस हॉटस्टारवर रिलीज झालेली आहे. अभिषेक जैन दिग्दर्शित या चित्रपटात राजकुमार राव, कृती सेनन, परेश रावल, रत्ना पाठक शहा यांच्या महत्त्वाच्या भूमिका आहेत. आणि खूप सुंदर असा हा चित्रपट आहे. स्वीट, सिंपल कॉमेडी, इमोशनल टच असलेली ही फिल्म नक्कीच थेट तुमच्या हृदयाला भिडेल असं मला सांगावं असं वाटतं. गेल्या काही वर्षात जर का आपण बघितलं, 1-1.5 वर्षांपासून तर OTT वरती विशेषतः चित्रपट रिलीज होत आहेत. याचं कारण होतं की लॉकडाऊनमुळे थिएटर्स बंद होती. पण आपण जर का एक नजर टाकली तर OTT वर रिलीज झालेल्या 90% चित्रपटांनी सपशेल निराशा केली आहे. पण हा चित्रपट सगळ्याच बाबतीत उजवा ठरतो. आणि जे 10% चांगले चित्रपट आहेत त्या चित्रपटाची गणना होईल असं मला वाटतं. काही 19-20 उणीवा आहेत चित्रपटात, पण सगळ्याच कलाकारांनी इतकं गोड काम केल्याने की तुम्ही त्या उणीवा नजरअंदाज करू शकतात. मी थोडक्यात चित्रपटाची कथा सांगू. चित्रपटाच्या कथेचे दोन केंद्रबिंदूस्थानी आहे ध्रुव आणि अन्या हे कॅरेक्टर्स. म्हणजे ध्रुव म्हणजे राजकुमार राव, अन्या म्हणजे कृती सेनन. दोघांची वेगळी आपापली स्वप्न आहेत. ध्रुव लहानपणापासून अनाथ असतो आणि स्वतःच्या पायावर आज यशस्वी असतो, त्याचं स्वतःचं नाव झालेलं असतं. आणि एका प्रसंगी दोघांची भेट होते, भेटीचं रूपांतर प्रेमात होतं आणि नंतर दोघं लग्न करण्याचा निर्णय घेतात. पण अन्याची एक अट असते की ज्या मुलाच्या आई वडील असतील, एक क्यूटसा डॉगी असेल, अशाच मुलासोबत ती लग्न करेल. पर अन्याचं पण एक बॅकग्राऊंड आहे, तिच्या आई वडील लहानपणी एक ऍक्सिडेंटमध्ये गेलेले असतात, त्यामुळे तिच्या काकांनीच, तिच्या अंकलनेच तिला अडॉप्ट करून लहानाचं मोठं केलेलं असतं. त्यामुळे कौटुंबिक एकत्रित कुटुंब असावं असं अन्याला लहान वाटत असतं. आणि इथून वगैरे गंमत सुरू होते. अन्याच्या प्रेमापोटी ध्रुव आई वडील भाड्याने आणतो. त्याचं परेश रावल म्हणजे पुरुषोत्तम मिश्रा आणि दीप्ती म्हणजेच रत्ना पाठक शहा यांना तो लहानपणापासून ओळखत असतो. त्यांना तो त्याच्या आई वडील होण्यासाठी तयार करतो. त्या दोघांची एक वेगळीच क्यूटशी स्टोरी जी तुम्ही पिक्चर बघा त्यात तुम्हाला कळेल. आणि मग नंतर ही सगळी गंमत सुरू होते, कन्फ्युजन तयार करतो. त्या दोघांची एक वेगळीच क्यूटशी स्टोरी जी तुम्ही पिक्चर बघा त्यात तुम्हाला कळेल. आणि मग नंतर ही सगळी गंमत सुरू होते, कन्फ्युजन वगैरे वगैरे वगैरे. आणि सगळ्यात शेवटी एंडिंग हॅपी होणार सगळ्यांना माहिती असतं. तर काही गोष्टी इंटरेस्टिंग आहेत. तर ह्याच सगळ्या गोष्टी, हीच गोष्ट म्हणजेच हम दो हमारे दो. तर आता पुरुषोत्तम मिश्रा अर्थात परेश रावणाचं रत्ना पाठक यांचं कनेक्शन काय असतं, ध्रुव तर दोघांना लहानपणापासून कसं का ओळखत असतो, पर अन्याला या दोघांची खरी आयडेंटिटी कळते का, किंवा ध्रुव अन्याला त्यांचं हेच त्याच्या विडिओत हे पटवून देणं त्याच्याशी होतो का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला हा चित्रपट बघितल्यावर मिळतील. चित्रपटाची गोष्ट साधी, सोपी आणि सरळ आहे. पण ज्या पद्धतीने दिग्दर्शक अभिषेक जैन यांनी ती मांडली आहे, ती खरं तर लाजवाब आहे. चित्रपटाचा फर्स्ट हाफ खूप स्पीडी आहे. पण सेकंड हाफमध्ये कुठे कुठे तुम्हाला अंदाज येतो की आता पुढे काय होणार आहे, किंवा अजून ही फिल्म थोडी छोटी करता आली असती का. पण एनिवेज शेवटची जी 20 मिनिटं आहेत त्याच्यात परत ही फिल्म जो ट्रॅक सोडलेला असतो त्या परत हाय लेवलला जाऊन ती पोहोचते. म्हणजे हसता हसता नकळत तुमच्या डोळ्यात चटकन पाणी येतं. म्हणजे विशेषतः क्लायमॅक्सचा सीन ज्यात कृती सेनने राजकुमार राव यांच्यात जे भांडण होतं ते ज्या पद्धतीने प्रेझेंट केलं, विशेषतः ज्यात राजकुमार रावने जी ऍक्टिंग केली ती उल्लेखनीय आहे. आणि ह्याच कदाचित अजून काही गोष्टी ज्या पेरता आल्या असत्या, ज्याने अजून ह्युमर तयार झाला असता, ती फिल्म अजून चांगली झाली असती. दिग्दर्शकाने याच्या आधी अनेक गुजराती हिट चित्रपटांचं दिग्दर्शन केलेलं आहे, त्यामुळे त्याला कॉमिक सेन्स उत्तम आहे हे आपल्याला वारंवार ते बघताना जाणवत राहतं. विशेषतः चित्रपटात अनेक वनलाईन पंचेस आहेत. उगीच अकराळ विकराळ कॉमेडी नाही आहे, सिच्युएशनल कॉमेडी आहे. आणि खरंच तुम्हाला पोट धरून हसायला ती कॉमेडी भाग पाडते. चित्रपटाचं म्युझिक ज्या बॅकग्राऊंडला वाजत राहतं ते पण अप्रतिम झालेल्या. चित्रपटातील गाणी चांगली आहेत, विशेषतः बासुरी हे सॉंग चित्रपटाच्या शेवटी वाजतं.
ते खरं तर लाजवाब झालेलं आहे. या सगळ्या छान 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 गोष्टी मी तुम्हाला अशात सांगतो की एवढं चांगलं हे चांगलं ते चांगलं आहे. पण जसं म्हटलं की उणीव आहे की सेकंड हाफ थोडासा अजून पॅक करता आला असता. त्याशिवाय दिग्दर्शकाने ऑलरेडी अनेक हिट चित्रपटांचं गुजरातीत दिग्दर्शन केलं असल्यामुळे त्याला विनोदाचं उत्तम अंग आहे, उत्तम त्याला जाण आहे. त्यामुळे अजून त्याने काही ठिकाणी विनोद निर्मिती करण्याचा प्रयत्न केला असता तर मजा आली असती. कारण त्यांच्याकडे हुकमाचा एक्का होते परेश रावल, सोबतीला राजकुमार राव आणि अपार शक्ती खुराना ही जोडी. त्यामुळे ह्या तिघांची भट्टी जर अजून खुलवून अजून विनोद निर्मिती करता आली असती तर मजा आली असती. पण एनिवेज ह्या सगळ्या जरतरच्या गोष्टी आहेत. पण जे प्रॉडक्ट फायनल प्रॉडक्ट आलेलं आहे ते खरंच लाजवाब. म्हणजे मला त्यासाठी मॅडम तुमचं अभिनंदन करावं असं वाटतं, विशेषतः दिनेश विजय दिग्दर्शक. त्याने बरोबर प्रेक्षकांची ना ओळखली आहे आणि त्यानुसारच प्रत्येक फिल्म घडी मॅडम वेगवेगळे प्रयोग करते, प्रयोग इन द सेन्स कथेमध्ये. पण त्यांचा एक धागा समान एकच असतो की त्या सगळ्या फिल्म रोमॅन्टिक कॉमेडी असतात. संपूर्ण कुटुंबासह तुम्ही ते चित्रपट एन्जॉय करू शकतात. आणि आता तर गणितच झालं आहे की दिनेश विजय निर्मित प्रत्येक चित्रपटात कृती सेनन प्रमुख भूमिकेत दिसते म्हणजे दिसतेच. परेश रावल आणि रत्ना पाठक शहा ह्या जोडीला बऱ्याच वर्षानंतर एकत्र बघणं ही तुमच्यासाठी ठीक आहे. म्हणजे ॲज अ मेन लीड कॅरेक्टर बऱ्याचदा ते दोघं आहे ते ठसवण्याचा प्रयत्न तुमच्यावर केला जातो आणि त्यात ही जोडी यशस्वी ठरली आहे. म्हणजे इमोशनल सीनमध्ये पण त्यांना हॅट्स ऑफ, लिजंड ॲक्टर आहेत ते. आणि मजा येते म्हणजे बरेच परेश रावलचे तुम्ही वन लाईन पंचस आहेत ते बघून. म्हणजे जसं की कृती सेनंदा ते म्हणतात की बेटी झुकी निशे आ जाओ तिच्या हाईटमुळे, किंवा अजून काही पंचेस असतील ते खरं तर अप्रतिम झालेले आहेत. राजकुमार राव कॉमेडी असेल, इमोशन सीन असतील, ब्रिलियंट ऍक्टर आहे. म्हणजे आता तर तो मुरतोय की कुठलंही रोल द्या त्या भूमिकांमध्ये राजकुमार हा परफेक्ट बसणार, म्हणजे बसणारच. कृती सेनन प्रत्येक चित्रपटाकडे प्रगल्भ होत चालली. म्हणजे निमित्तीने आपण काय चीज दाखवून दिलं होतं आणि हम तो हमारे तो आता त्याही पुढे एक पाऊल तिचं पडलेलं आहे. त्यामुळेच तर आगामी काळात 7 चित्रपट म्हणजे पुढच्या वर्षी कृती सेनांचे 7 चित्रपट रिलीज होणार आहेत. बॉलिवूडची उभरती नायिका, उभरती सुपरस्टार आपण म्हणूया कृती सेनन आहे. आणि येणारी अनेक वर्ष ती बॉलिवूडवर राज्य करेल असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अपार शक्ती खुराना थोडंसं त्याच टिपिकल भूमिकेत आपल्याला दिसतोय. म्हणजे हिरोचा मित्र, म्हणजे याच्या आधी मॅडॉकच्याच 2-3 चित्रपटांमध्ये हिरोचा मित्र दाखवला होता. त्यामुळे जो काही भूमिका त्याच्या वाट्याला आली आहे त्यात त्यानं उत्तम काम केलं आहे, हसवण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे एकूणच सगळी कलाकारांची भट्टी उत्तम जमून आल्यामुळे एक उत्तम कलाकृती प्रेक्षकांना अनुभवता येईल. एका गोष्टीचं वाईट वाटतं की जर हा चित्रपट थिएटर रिलीज झाला असता तर कदाचित स्मॅश हिट ठरला असता. पण काही कारणास्तव गेल्या 1.5 वर्षापासून आपण सगळं आपल्याला सगळं माहिती आहे, त्यामुळे ही फिल्म OTTवर रिलीज करण्याचा निर्मात्यांनी निर्णय घेतला होता. पण कदाचित हा चित्रपट थिएटर रिलीज झाला असता तर अजून मजा आली असती, कारण स्मॅश हिट हा ठरला असताच. पण मॅडॉकची जी इतर चित्रपटांची परंपरा आहे हिटची, त्याच्या पंक्तीत पण हा सिनेमा जाऊन बसला असता असं मला वाटतं. एनिवेज हा होता ह्या सिनेमावरचा माझा टेक. हॉटस्टारवरती ही फिल्म आहे, तुम्ही पण नक्की बघा आणि तुम्हाला कसा वाटतो मला आवर्जून सांगा. आणि हो हो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू, थँक्यू सो मच.